So the thrombocytes are the platelets. Platelet is the last formed element of our blood and which is about only 1%. 96% RBC, 3% WBC and 1% thrombocytes. Now we are discussing about that 1% thrombocytes which are present in our blood. So firstly the shape of these cells. यांचा शेप जो आहे तर तो शेप कसा असणार आहे. जनरली इन द सर्क्युलेटिंग ब्लड, ज्यावेळेस ब्लड नॉर्मली आपल्या बॉडीमध्ये सर्क्युलेट होत असतं, इन दॅट सर्क्युलेटिंग ब्लड द थ्रोम्बोसाइट्स आर ओव्हल शेप्ड. ह्या कशा असणार आहेत? ह्या ओव्हल शेप्ड असणार आहेत. थ्रोम्बोसाइट्स इन द सर्क्युलेटिंग ब्लड आर ओव्हल शेप्ड. यांचा आकार जो आहे तर तो आकार हा थोडासा ओव्हल असतो. बट इन द एक्स्ट्रॅक्टेड ब्लड the thrombocytes become quickly stellate shaped. परंतु ज्यावेळेला ब्लड एक्स्ट्रॅक्ट केलेला असेल तर त्या एक्स्ट्रॅक्टेड ब्लड मध्ये मात्र थ्रोम्बोसाइट जे आहेत तर त्या थ्रोम्बोसाइटचा आकार कसा होतो? स्टिलेट होतो. स्टिलेट. स्टिलेट मीन्स स्टार शेप्ड. कसाही वेडा वाकडा कोपरे असणारा आकार जो आहे तर तो आकार त्यांचा तयार होतो. परंतु ज्यावेळेला नॅचरली तुमच्या शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेट होत असतं, तुमच्या ब्लड व्हेसल्स इंटॅक्ट आहेत आणि त्या ब्लड व्हेसल्स मधून ज्यावेळेस ते ब्लड सर्क्युलेट होतंय आणि त्याच्यामध्ये प्रेझेंट असणाऱ्या थ्रोम्बोसाइट जर आपण बघितल्या तर ह्या थ्रोम्बोसाइट ओव्हल आकाराच्या असतात. परंतु आपण जर ब्लड बाहेर काढलं आणि मायक्रोस्कोप मध्ये जर बघायला लागलो तर त्याचा अर्थ ब्लड इज एक्स्ट्रॅक्टेड. म्हणजे आपण तुमची ब्लड व्हेसल रप्चर केलेली आहे ऍक्च्युली, आणि त्या ब्लड व्हेसल्स मधून जर आपण ब्लड बाहेर घेतलं तर त्या ब्लड मध्ये थ्रोम्बोसाइट जे आहेत तर त्या थ्रोम्बोसाइटचा आकार कसा होतो? त्यांचा आकार हा स्टिलेट शेप्ड होणार आहे. बेसिकली द थ्रोम्बोसाइट्स आर द फ्रॅगमेंट्स ऑफ मेगा कॅरिओसाइट. थ्रोम्बोसाइट काय आहे? थ्रोम्बोसाइट ह्या मेगा कॅरिओसाइट जे आहेत तर त्या मेगा कॅरिओसाइटचे छोटे छोटे तुकडे आहेत. दीज आर द फ्रॅगमेंट्स. ओके, म्हणून ह्यांचा आकार जो आहे तर तो आकार हा थोडासा ओव्हल असणार आहे. As these are the fragments of megakaryocyte, so these are the smallest formed elements of our blood. म्हणून थ्रोम्बोसाइट जे आहेत तर ह्या थ्रोम्बोसाइट आपल्या ब्लडचा सगळ्यात छोटा फॉर्म्ड इलिमेंट असणार आहे. सगळ्यात छोटा फॉर्म्ड इलिमेंट म्हणजे यांची साईज आपल्याला बघावं लागणार आहे. यांची साईज काय आहे? यांची जर डायमीटर आपण बघितली तर डायमीटर असणार आहे 2 ते 5 मायक्रॉन पर्यंत, 2 to 5 मायक्रॉन. दॅट मीन्स दीज आर व्हेरी स्मॉल फॉर्म्ड एलिमेंट्स ऑफ आवर ब्लड. बघा आरबीसी ची साईज आपण बघितली होती 7 ते 8 मायक्रॉन मध्ये होती. डब्ल्यूबीसी ची साईज आपण बघितली 8 ते 22 मायक्रॉनच्या दरम्यान त्यांची साईज होती. म्हणजे सगळ्यात छोट्या आकाराची डब्ल्यूबीसी जरी म्हणलं आपण तर ती 8 मायक्रॉनची होती आणि सगळ्यात मोठी 22 मायक्रॉन पर्यंत जाऊन पोहोचलेली होती. आणि आता जर आपण प्लेटलेटचा आकार बघितला तर सगळ्यात छोटी प्लेटलेट जी असेल थ्रोम्बोसाइट तर ती 2 मायक्रॉनची असेल आणि मोठ्यातली मोठी किती असेल? 5 मायक्रॉनची. 5 पेक्षा मोठी आहे का? नाहीये. म्हणजे सगळ्यात छोटा फॉर्म्ड इलिमेंट कोण? सगळ्यात छोटा असणारा फॉर्म्ड इलिमेंट म्हणजे तुमची प्लेटलेट असणार आहे. मी सेल म्हणलं नाहीये, मी थ्रोम्बोसाइटला सेल म्हणलं नाही, मी तिला फॉर्म्ड इलिमेंट म्हणतो बिकॉज इट इज नॉट सेल. ही सेल नाहीये, हा सेलचा तुकडा आहे. दिस इज द फ्रॅगमेंट ऑफ द सेल. हा सेलचा काय आहे? हा सेलचा आपल्याला फ्रॅगमेंट म्हणून पाहायला मिळतो. म्हणून मी जनरली शब्द वापरतोय दॅट इज द फॉर्म्ड इलिमेंट. दिस इज स्मॉलेस्ट फॉर्म्ड इलिमेंट ऑफ आवर ब्लड. साईटच्या नंतर कलरचा विचार करूया. थ्रोम्बोसाइटचा काय कलर असतो? थ्रोम्बोसाइट्स अल्सो लॅक द हिमोग्लोबिन. थ्रोम्बोसाइट मध्ये सुद्धा हिमोग्लोबिन हा प्रेझेंट नसतो. And as the hemoglobin is absent, so the thrombocytes are also colorless or whitish in color. म्हणून थ्रोम्बोसाइट जे आहे तर ह्या थ्रोम्बोसाइट सुद्धा व्हाइटिश असतील किंवा ह्या कलरलेस असतील. कलरलेस or व्हाइटिश. मग आता त्या व्हाइटिश आहेत, मग तुम्हाला सर मग त्यांना व्हाईट ब्लड सेल्स का म्हणत नाहीत? डब्ल्यूबीसी म्हणायला पाहिजे होतं त्यांना, कारण की या सेल थोड्याच आहेत. These are the fragments. हे तुकडे आहेत त्यांचे. बरं आपण यांना सेल म्हणतो, यांच्यामध्ये न्यूक्लियस कुठे? यांच्यामध्ये न्यूक्लियस नाहीये म्हणून यांना सेल म्हणता येत नाहीये. म्हणून आपण म्हणतो यांना फॉर्म्ड एलिमेंट. सो दे आर व्हाइटिश और कलरलेस. ओके,
यांचा लाईफ स्पॅन काय असतो? लाईफ स्पॅन इज ऑल्सो व्हेरी शॉर्ट. तुमच्या ज्या प्लेटलेट आहे त्या प्लेटलेटचा लाईफ स्पॅन जो आहे तर तो लाईफ स्पॅन सुद्धा अत्यंत कमी असतो. 5 to 10 days ओनली. 5 to 10 days. 5 ते 10 दिवसांचा लाईफ स्पॅन असतो फक्त यांचा. म्हणजे लाईफ स्पॅन सुद्धा अत्यंत कमी आहे ह्या सेल्सचा. नंबरचा विचार करूयात. थ्रम्बोसाइट जे आहे तर ह्या थ्रम्बोसाइटचा नंबर किती असतो? नंबर ऑफ थ्रम्बोसाइट इज इन लॅक्स. ह्यांचा नंबर किती आहे? लाखांमध्ये यांचा नंबर असतो. बघा आरबीसीचा नंबर मिलियन मध्ये होता. 96% होत्या ना त्या, म्हणून त्यांचा नंबर मिलियन्स मध्ये होता. मिलियन पर क्युबिक एमएम ऑफ ब्लड. डब्ल्यूबीसी काही हजारांमध्ये होत्या. अहो 3% होत्या तुमच्या पूर्ण ब्लड मध्ये, तरीही त्यांचा जो नंबर आहे तो काही हजारांमध्ये होता. आता ह्या तर 1% फक्त. 1% म्हणजे यांचा नंबर काही 100 मध्ये पाहिजे होता, शेकड्यामध्ये नंबर पाहिजे होता यांचा, परंतु ह्यांचा नंबर लाखांमध्ये असतो. द नंबर ऑफ दिस सेल इज इन लॅक्स. वाय? ड्यू टू द साईज. सेलची साईज कमी झाली की सेलचा नंबर वाढतो बघा, आणि सेलचा आकार मोठा झाला की सेलचा नंबर कमी होतो. डब्ल्यूबीसीचा आकार मोठा आहे म्हणून जरी त्या 3% असतील तरी सुद्धा त्यांचा नंबर हा काही 1000 मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि आपल्या ज्या थ्रम्बोसाइट्स आहेत त्यांचा आकार बघा, आकार खूपच छोटा आहे. त्यांचा साईज 2 to 5 मायक्रॉन ही साईज आहे. जरी त्या 1% असतील, ड्यू टू द स्मॉल साईज द नंबर ऑफ थ्रम्बोसाइट इज इन लॅक्स. यांचा नंबर जो आहे तर तो लाखांमध्ये असतो. काय नंबर आहे? 1.524 lakhs पर क्युबिक एमएम हा नंबर आहे या सेलचा. 1.5 लाख ते 4 लाख पर क्युबिक एमएम. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये थ्रम्बोसाइट जे आहे तर ह्या थ्रम्बोसाइट आपल्या ब्लड मध्ये प्रेझेंट असतात. म्हणून तुम्ही जर नंबरनुसार नंबरनुसार तुमच्या ब्लडच्या सेल जर अरेंज करत असाल तर नंबर 1 ला येते कोण? आरबीसी. नंबर 2 ला येते कोण? प्लेटलेट. नंबर 3 ला येते कोण? डब्ल्यूबीसी. आणि पर्सेंटेज नुसार जर तुम्ही अरेंज करत असाल तर नंबर 1 ला कोण येत आहे? आरबीसी. नंबर 2 ला कोण येत आहे? डब्ल्यूबीसी. नंबर 3 ला कोण येत आहे? प्लेटलेट. कुठला प्रश्न विचारला याच्यावर थोडासा फोकस करत जा. नंबर विचारला का पर्सेंटेज विचारला? पर्सेंटेज नुसार सिक्वेन्स बदलतो, नंबर नुसार सिक्वेन्स जो आहे तर तो सिक्वेन्स काय होणार आहे? तो चेंज होणार आहे. ओके, म्हणून आपण नंबरचा ज्यावेळेस विचार करतो तर 1.5 to 4 lakhs पर क्युबिक एमएम एवढा नंबर यांचा असणार आहे. परंतु जर तुमच्या ब्लड मध्ये प्लेटलेटचा नंबर जर वाढला तर देन दॅट कंडिशन इज कॉल्ड ॲज थ्रोम्बोसाइटोसिस. दॅट कंडिशन इज कॉल्ड ॲज थ्रोम्बोसाइटोसिस. Increase number than the normal level. If the number of thrombocyte increases than the normal level, then the condition is called as thrombocytosis. And if the number of platelet decreases than the normal level, then the condition is known as thrombocytopenia. That condition is called as thrombocytopenia. बघा, नॉर्मल कंडिशन आहे 1.5 to 4 lakhs, परंतु याच्यापेक्षा जर जास्त वाढला नंबर तर थ्रोम्बोसाइटोसिस झाला तुम्हाला, आणि याच्यापेक्षा जर कमी नंबर झाला तर त्या कंडिशनला आपण म्हणलं थ्रोम्बोसाइटोपेनिया. डिक्रीजेस इज कॉल्ड पेनिया आणि इन्क्रीजेसला आपण सायटोसिस किंवा त्याला काय म्हणतो? मिया. नंबर जर वाढत असेल तर त्याला आपण मिया किंवा सायटोसिस टर्मिनॉलॉजी यूज करतो, आणि नंबर जर कमी होत असेल तर टर्मिनॉलॉजी वापरतो आपण कुठली? पेनिया. दिस इज अबाउट द नंबर ऑफ दिस सेल. स्ट्रक्चर बद्दल डिस्कस करून घेऊया थोडस. काय स्ट्रक्चर असतं या थ्रोम्बोसाइट्स? वी नो दॅट द थ्रोम्बोसाइट्स आर नॉन न्यूक्लिएटेड. न्यूक्लियस आहे का थ्रोम्बोसाइट मध्ये? नाहीये. थ्रोम्बोसाइट इज नॉन न्यूक्लिएटेड. Thrombocyte is
नॉन न्यूक्लिएटेड. आता बघा ब्लड मध्ये जे काही फॉर्म्ड इलिमेंट्स आहेत त्यांच्यामध्ये दोन इलिमेंट्स आपल्याला असे पाहायला मिळतात जे नॉन न्यूक्लिएटेड आहेत. कुठले कुठले? आरबीसी अँड प्लेटलेट. दोघांकडेही न्यूक्लियस जो आहे तर तो न्यूक्लियस हा प्रेझेंट नाहीये. ओके, बट इन द सायटोप्लाझम ऑफ दिस सेल, या सेलच्या सायटोप्लाझम मध्ये देर इज प्रेझेन्स ऑफ फ्यू बेसोफिलिक ग्रॅन्युल्स. यांच्या सायटोप्लाझम मध्ये थोडेसे बेसोफिलिक ग्रॅन्युल जे आहेत तर ते बेसोफिलिक ग्रॅन्युल्स हे सेंटरला प्रेझेंट असतात, विच लुक लाईक अ न्यूक्लियस, जे न्यूक्लियस सारखे आपल्याला वाटतात. बट दिस इज नॉट न्यूक्लियस. हा न्यूक्लियस नाहीये. हे काय आहेत? हे सगळे बेसोफिलिक ग्रॅन्युल आहेत जे की सेंटरला अॅक्युमुलेट झालेले आहेत. आणि ते सेंटरला अॅक्युमुलेट झाल्यामुळे आपण थोडेसे कन्फ्यूज होतो. आपल्याला असं वाटतं की तो न्यूक्लियस असेल, पण तो न्यूक्लियस आहे का? तो न्यूक्लियस नाहीये. प्लेटलेट इज ऍक्च्युअली अ स्मॉल पीस ऑफ द मेगा कॅरिओसाइट. ती जी मेगा कॅरिओसाइट आहे त्या मेगा कॅरिओसाइटचा हा छोटासा तुटलेला तुकडा आहे. इट इज द फ्रॅगमेंट ऑफ द मेगा कॅरिओसाइट. So the cytoplasm of this platelet contains few cell organelles also. यांचा जो सायटोप्लाझम आहे या सायटोप्लाझम मध्ये काही सेल ऑर्गेनेल जे आहेत तर ते सेल ऑर्गेनेल्स प्रेझेंट असतात. आणि त्याचबरोबर बेसोफिलिक ग्रॅन्युल जे आहेत तर ते बेसोफिलिक ग्रॅन्युल सुद्धा प्रेझेंट असतील, विच आर अॅक्युमुलेटेड ऍट द सेंटर. सो दिस स्ट्रक्चर लुक लाईक अ न्यूक्लियस, बट ऍक्च्युअली देर इज अब्सेन्स ऑफ न्यूक्लियस. म्हणजे यांच्यामध्ये न्यूक्लियस प्रेझेंट नाहीये. त्यानंतर इन द सायटोप्लाझम एचबी इज अब्सेंट. एचबी जो आहे तर तो एचबी सुद्धा अब्सेंट आहे. बट इन द सायटोप्लाझम देर इज अ प्रेझेन्स ऑफ फ्यू सेल ऑर्गेनेल्स. काही सेल ऑर्गेनेल्स जे आहेत तर ते काही सेल ऑर्गेनेल्स प्रेझेंट आहेत. हे सेल ऑर्गेनेल्स कोणाकडून आले? सेल ऑर्गेनेल्स कम्स फ्रॉम दॅट मदर सेल, दॅट इज मेगा कॅरिओसाइट. जिचे हे तुकडे आहेत त्यांच्याकडून आलेले सेल ऑर्गेनेल्स हे आपल्याला यांच्यामध्ये पाहायला मिळतात. इन सर्क्युलेटिंग ब्लड सेल इज ओव्हल इन शेप्ड, बट इन एक्स्ट्रॅक्टेड ब्लड सेल इज स्टिलेट. हिचा आकार कसा होतो? स्टार शेप्ड म्हणा किंवा तुम्ही त्याला स्टिलेट म्हणू शकता. इट इज स्टिलेट शेप्ड और इट इज स्टार शेप्ड. ज्यावेळेस ब्लड हे एक्स्ट्रॅक्ट केलं जाईल त्यावेळेस या सेलचा आकार हा बदलतो. फॉर्मेशन बद्दल डिस्कस करूया. त्या सेलचं फॉर्मेशन ऍक्च्युअली कुठे होतं? फॉर्मेशन ऑफ द थ्रोम्बोसाइट इज नोन ॲज, काय म्हणायचं? थ्रोम्बोपोएसिस. फॉर्मेशन ऑफ थ्रोम्बोसाइट्स इज नोन ॲज थ्रोम्बोपोएसिस. आता तीन टर्म क्लिअर झाले आपल्याकडे. इरेथ्रोपोएसिस, ल्युकोपोएसिस, थ्रोम्बोपोएसिस. थ्रोम्बोपोएसिस टेक्स प्लेस इन रेड बोन मॅरो. कुठे होतो? हे रेड बोन मॅरो मध्ये केलं जाणार आहे. अगेन during the process of thrombopoiesis, pluripotent stem cell by this pluripotent stem cell there is a formation of myeloid stem cell. Myeloid stem cell यांच्यापासून मायलॉइड स्टेम सेल तयार होईल. फ्रॉम दिस मायलॉइड स्टेम सेल देर इज अ फॉर्मेशन ऑफ मेगा कॅरिओसाइट. Firstly, mega karyoblast. From the mega karyoblast, there is a formation of mega karyocyte. Mega karyocyte. Mega means large. Karyon means nucleus. Cyte means cell. That means such a cell in which there is a presence of a large nucleus. ही जी सेल आहे या सेल मध्ये मोठ्या आकाराचा न्यूक्लियस प्रेझेंट असतो. सो द सेल इज नोन ॲज मेगा कॅरिओसाइट. नाव द फॉर्म्ड मेगा कॅरिओसाइट अंडरगोज द प्रोसेस ऑफ फ्रॅगमेंटेशन. आता ही जी मेगा कॅरिओसाइट आहे ह्या मेगा कॅरिओसाइटचं होतं फ्रॅगमेंटेशन.
When the fragmentation takes place, this megakaryocyte get divided into much smaller fragments, and each fragment is known as thrombocyte. प्रत्येक फ्रॅगमेंटला आपण काय म्हणलं? प्रत्येक फ्रॅगमेंटला आपण थ्रोम्बोसाइट म्हणलं, किंवा आपण त्याला काय म्हणतो? आपण त्याला प्लेटलेट म्हणतो. बिकॉज आवर प्लेटलेट्स आर डिस्कॉइड इन शेप. यांचा आकार कसा आहे? डिस्कॉइड, किंवा यांचा आकार हा ओहल आहे. या सेलचे हे सगळे छोटे छोटे तुकडे आहेत. जसा आपण शब्द वापरतो लिफलेट, तसा शब्द आहे प्लेटलेट. एका मोठ्या प्लेटचे छोटे छोटे लेट्स म्हणजेच तुकडे. ओके, म्हणून आपण यांना काय म्हणलं? यांना आपण प्लेटलेट म्हणलं. बट द प्लेटलेट्स आर मेनली फॉर्म बाय द प्रोसेस ऑफ फ्रॅगमेंटेशन. सो हियर इज अ फॉर्मेशन ऑफ प्लेटलेट्स. प्लेटलेट्स. But in this entire process takes place in our bone marrow. ही कुठे झाली हो? ही सगळी प्रोसेस जी आहे, तर ही सगळी प्रोसेस बोन मॅरो मध्ये झाली. प्लेटलेट तयार झाल्या, अँड देन दिस प्लेटलेट्स कम्स इन आवर सर्क्युलेशन. त्याच्यानंतर त्या कुठे आल्या? त्यानंतर आपल्या सर्क्युलेशन मध्ये आल्या. बट फॉर दिस एंटायर प्रोसेस देयर इज अ रिक्वायरमेंट ऑफ वन हॉर्मोन. ह्या सगळ्या प्रोसेस साठी एका हॉर्मोनची गरज असते, अँड दॅट हॉर्मोन इज नोन ॲज TPO. दॅट इज थ्रोम्बोपोएटिन. कुठल्या हॉर्मोनची आवश्यकता आहे? थ्रोम्बोपोएटिन. थ्रोम्बोपोएटिन प्रोसेस इज नोन ॲज थ्रोम्बोपोएसिस. आणि ह्या प्रोसेसला प्रमोट करणारा जो हॉर्मोन आहे, दॅट हॉर्मोन इज नोन ॲज थ्रोम्बोपोएटिन. अँड थ्रोम्बोपोएटिन हॉर्मोन इज सिक्रिटेड बाय लिव्हर. या हॉर्मोनला कोण सिक्रीट करतं? तर या हॉर्मोनला लिव्हर जो आहे, तर त्या लिव्हर कडून सिक्रीट केलं जातं. लिव्हर देईल तुम्हाला हॉर्मोन थ्रोम्बोपोएटिन. थ्रोम्बोपोएटिन हॉर्मोन ऍक्शन करेल तुमच्या बोन मॅरोवर, आणि बोन मॅरोवर म्हणजेच रेड बोन मॅरोवर. आणि रेड बोन मॅरो मध्ये असणाऱ्या मायलॉइड स्टेम सेलवर ज्यावेळेस थ्रोम्बोपोएटिन हॉर्मोन ऍक्शन करेल, देन फ्रॉम दॅट मायलॉइड स्टेम सेल देर इज अ फॉर्मेशन ऑफ मेगाकॅरिओब्लास्ट. मेगाकॅरिओब्लास्ट पासून पुढे तयार होईल मेगाकॅरिओसाइट. मेगाकॅरिओसाइट्स होईल फ्रॅगमेंटेशन, अँड देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ द प्लेटलेट्स. अशा पद्धतीने ही थ्रोम्बोपोएसिसची प्रोसेस जी आहे, तर ती थ्रोम्बोपोएसिसची प्रोसेस कॅरी केल्या जाते, आणि आपल्या ब्लड मध्ये थ्रोम्बोसाइट जे आहेत, तर त्या थ्रोम्बोसाइट्स आणल्या जातात. सो थ्रोम्बोपोएसिस. ओके, आफ्टर द थ्रोम्बोपोएसिस द डिस्ट्रक्शन ऑफ द थ्रोम्बोसाइट्स. थ्रोम्बोसाइट्सचं डिस्ट्रक्शन हे कुठे केलं जातं? थ्रोम्बोसाइट्स आर डिस्ट्रॉइड इन ब्लड इटसेल्फ बाय द प्रोसेस ऑफ फॅगोसाइटोसिस. ज्या फॅगोसाइटिक सेल आहेत WBC, त्या WBC प्लेटलेट जे आहेत, तर त्या प्लेटलेट्सला एनगल्फ करून टाकतात. म्हणजे प्लेटलेटच्या डिस्ट्रक्शन साठी त्यांना लिव्हर किंवा त्यांना स्प्लीन मध्ये नेण्याची गरज पडत नाही. त्यांचं डिस्ट्रक्शन कुठे होतो? ब्लड मध्ये. जिथल्या तिथेच त्या डिस्ट्रॉय करून टाकल्या जातात बाय द प्रोसेस ऑफ फॅगोसाइटोसिस. ओके, म्हणून तर आजारी पडल्याच्या नंतर लगेच पेशींची संख्या कमी झाली आपण म्हणतो. काय कमी होतात? तो प्लेटलेट कमी होतात. का? WBC वाढलेले असतात, WBC ऍक्टिव्हेट होतात. म्हणून प्लेटलेट जे आहेत, तर त्या प्लेटलेटची संख्या ही झपाट्याने तुमची कमी व्हायला लागते, कारण की त्यांचं काय होतं? त्यांचं होतं फॅगोसाइटोसिस. ओके, म्हणून डिस्ट्रक्शन इन ब्लड इटसेल्फ बाय द प्रोसेस ऑफ फॅगोसाइटोसिस. रिमेंबर दिस. ओके, आफ्टर द डिस्ट्रक्शन, फंक्शन ऑफ द प्लेटलेट्स. प्लेटलेट्सचं एक्झॅक्टली काय फंक्शन आहे? प्लेटलेट्स प्लेज an important role in blood clotting. ब्लड क्लॉटिंगची जी प्रोसेस आहे, त्या ब्लड क्लॉटिंगच्या प्रोसेसमध्ये थ्रोम्बोसाइट जे आहेत, तर त्या थ्रोम्बोसाइट अत्यंत महत्वाचा रोल प्ले करतात. काय रोल असतो थ्रोम्बोसाइटचा? आपल्याला माहित आहे की इन आवर ब्लड देयर इज अ प्रेझेन्स ऑफ द ब्लड क्लॉटिंग फॅक्टर्स. त्याच्यासाठी आपल्या ब्लड मध्ये एक प्रोटीन आहे खास, फायब्रिनोजेन नावाचा, आहे की नाही? आणि एक ब्लड क्लॉटिंग फॅक्टर आहे प्रोथ्रॉम्बिन नावाचं. हे दोन्ही प्रोटीनच आहेत ऍक्च्युली, आणि हे ब्लड क्लॉटिंग साठी मदत करतात. मग जर ते प्रोटीन ब्लड क्लॉटिंग साठी मदत करत असतील, तर थ्रोम्बोसाइटचं काय काम आहे? थ्रोम्बोसाइटचं काम आहे ब्लड क्लॉटिंगच्या मेकॅनिझमला ट्रिगर करणे. व्हॉट इज ब्लड क्लॉटिंग ऑर द कोॲग्युलेशन ऑफ ब्लड? कशाला म्हणायचं ब्लड क्लॉटिंग किंवा ब्लड कोॲग्युलेशन? ब्लड क्लॉटिंग मीन्स द कन्व्हर्शन ऑफ
liquid blood into a semi-solid jelly. लिक्विड ब्लडचं सेमी सॉलिड जेली मध्ये कन्वर्शन होणे, दॅट इज कॉल्ड ब्लड क्लॉटिंग or that is also known as blood coagulation. And in this blood clotting or coagulation process, thrombocytes plays an important role. यांचा खूप महत्वाचा रोल असतो, कारण की ह्या ब्लड क्लॉटिंगच्या प्रोसेसला ह्या काय करतात, ह्या ट्रिगर करतात. कशा पद्धतीने होणार आहे बघा. व्हेन यू गॉट एनी इंजुरी, ज्यावेळेस तुम्हाला इंजुरी होणार आहे त्यावेळेला जर तुमची ब्लड व्हेसल रप्चर झालेली असेल तर बाय द रप्चर्ड टिश्यू अँड बाय द प्लेटलेट देयर इज सिक्रिशन ऑफ थ्रोम्बोप्लास्टिन. काय सिक्रिट केला जातो, थ्रोम्बोप्लास्टिन. बघा इंजुरी काय झाली हो, सगळ्यात पहिले तुम्हाला इंजुरी व्हायला पाहिजे, जखम व्हायला पाहिजे. जखम म्हणजे नुसतं वरून खर्चटून गेलं, रक्त निघालं नाही तर काही घेणदेण नाही. पण जर तुम्हाला चांगली मोठी इंजुरी झाली आणि तुमची ब्लिडिंग व्हायला लागली तर त्याचा अर्थ की तुमचा टिश्यू पूर्णतः रप्चर झालेला आहे. मग त्या रप्चर झालेल्या टिश्यू कडून आणि तुमच्या प्लेटलेट कडून, सो इन इंजुरी रप्चर्ड टिश्यू, ruptured tissue and platelets, that means the thrombocytes, both these things releases one of the factor and that factor is known as thromboplastin. काय सिक्रेट केला जातो, थ्रोम्बोप्लास्टिन जो आहे, तर या थ्रोम्बोप्लास्टिनचं सिक्रेशन हे केलं जातं. So firstly there is a secretion of thromboplastin. Now in our blood there is a presence of the thromboplastin. एरवी थ्रोम्बोप्लास्टिन असेल का, नाही. जर तुम्हाला इंजुरी झालेली नसेल तर थ्रोम्बोप्लास्टिनचं सिक्रेशनच होत नाही, कारण की प्लेटलेटला सांगून ठेवलेलं आहे की ज्या वेळेला इंजुरी होईल त्याच वेळेला थ्रोम्बोप्लास्टिन जो आहे तर तो रिलीज करायचा, नाहीतर थ्रोम्बोप्लास्टिन रिलीज करायचा नाही. थ्रोम्बोप्लास्टिन रिलीज झाला. नाउ दिस थ्रोम्बोप्लास्टिन कम्स इनटू द ब्लड स्ट्रीम. हा कुठे आला, हा आला तुमच्या ब्लड मध्ये. नाउ थ्रोम्बोप्लास्टिन ऍक्ट्स ऑन एन्झाइम दॅट इज द प्रोथ्रोम्बिनेज. त्याचा इफेक्ट कशावर होणार आहे, त्याचा इफेक्ट होणार आहे एका एन्झाइमवर, अँड दॅट एन्झाइम इज नोन ॲज thrombinase. This enzyme is always present in our blood but in inactive form. हे नेहमी तुमच्या ब्लड मध्ये प्रेझेंट होतं, परंतु कुठल्या फॉर्म मध्ये होतं, इनॅक्टिव्ह फॉर्म मध्ये होतं. बघा नाव काय आहे एन्झाइमचं, प्रोथ्रोम्बिनेज. अँड नेम ऑफ एनी एन्झाइम इज डिपेंड अपॉन इट्स प्रीकर्सर. तो कोणावर ऍक्शन करणार आहे त्यावर तो जो एन्झाइम आहे त्या एन्झाइमचं नाव हे डिपेंड असतं. एन्झाइमचं नाव काय, प्रोथ्रोम्बिनेज. म्हणजे हा कोणावर ऍक्शन करणार आहे, प्रोथ्रोम्बिनवर ऍक्शन करणार आहे, म्हणून या एन्झाइमचं नाव काय, प्रोथ्रोम्बिनेज. नाव दिस प्रोथ्रोम्बिनेज एन्झाइम इन द प्रेझेन्स ऑफ कॅल्शियम आयन्स. कोणाच्या प्रेझेन्स मध्ये, कॅल्शियमच्या प्रेझेन्स मध्ये. इन द प्रेझेन्स ऑफ कॅल्शियम प्रोथ्रोम्बिनेज ऍक्ट्स ऑन प्रोथ्रोम्बिन. इट ऍक्ट्स ऑन प्रोथ्रोम्बिन. प्रोथ्रोम्बिनेजने कोणावर ऍक्शन केली, प्रोथ्रोम्बिनवर ऍक्शन केली. अँड यू नो दॅट प्रोथ्रोम्बिन इज वन ऑफ द ब्लड क्लॉटिंग फॅक्टर. 1% इन युअर टोटल प्लाझ्मा प्रोटीन. आपल्या पूर्ण प्लाझ्मा प्रोटीन मध्ये हा किती होता, हा फक्त 1% होता. इट इज वन ऑफ द ब्लड क्लॉटिंग फॅक्टर. हे ब्लड क्लॉट करणारं फॅक्टर आहे. त्याचं नाव काय, प्रोथ्रोम्बिन. नावामध्येच अर्थ लपलेला आहे. प्रो म्हणजे आधीचा, कोणाच्या आधीचा, थ्रोम्बिनच्या आधीचा. ज्यावेळेस प्रोथ्रोम्बिनेज एन्झाइम ऍक्ट्स ऑन प्रोथ्रोम्बिन, देन दिस प्रोथ्रोम्बिन गेट ऍक्टिव्हेटेड. हा ऍक्टिव्हेट होईल and prothrombin get converted into thrombin. याचं कन्वर्शन कोणामध्ये होणार आहे, याचं कन्वर्शन केल्या जाणार आहे थ्रोम्बिन. इट गेट कन्वर्टेड इनटू थ्रोम्बिन. हा झाला ऍक्टिव्हेट. कोणामुळे ऍक्टिव्हेट झाला, ऍक्च्युअली प्रोथ्रोम्बिनेज एन्झाइम मुळे ऍक्टिव्हेट झाला. झोपलेला होता प्रोथ्रोम्बिन, प्रोथ्रोम्बिनेजने त्याला झोपेतून उठवलं, उठ, देयर इज इमर्जन्सी, ब्लड क्लॉट करायचंय आपल्याला. आणि हा जो प्रोथ्रोम्बिन आहे, हा प्रोथ्रोम्बिन एकदम जागा झाला, अंगावरचं चादर त्याने काढून टाकलं, आणि इट गेट रेडी.
सो इट बिकम्स थ्रॉम्बिन. हा काय झाला, हा थ्रॉम्बिन झाला. परंतु इथे असणारा हा जो प्रोथ्रॉम्बिनेज आहे ना, हा प्रोथ्रॉम्बिनेज बदमाश आहे. कारण की आपल्या ब्लड मध्ये एक अँटी कोॲग्युलंट प्रेझेंट आहे आणि तो अँटी कोॲग्युलंट माहितीये का कोण आहे, हेपॅरिन. जोपर्यंत हेपॅरिन इनॅक्टिव्ह होणार नाही ना तोपर्यंत या प्रोथ्रॉम्बिनला काहीच काम करता येणार नाहीये. मग हा जो प्रोथ्रॉम्बिनेज नावाचा एन्झाईम आहे तो डबल ऍक्शन करतो. दोन ऍक्शन आहेत त्याच्या. एकीकडे तो झोपेतून जागा करतो कोणाला, प्रोथ्रॉम्बिनला, आणि दुसरीकडे काय करतो, हेपॅरिन जो आहे ना तर त्या हेपॅरिनला हा झोपी घालतो. हा त्याच्यासाठी अंगाई म्हणतो, बाळा जो जो रे. आणि हेपॅरिन जो आहे तो हेपॅरिन झोपी जातो. हेपॅरिन इज इनॅक्टिव्हेटेड. हेपॅरिनला झोपी घातलं आणि प्रोथ्रॉम्बिन जो आहे त्या प्रोथ्रॉम्बिनला जाग केलं. कारण की हा प्रोथ्रॉम्बिनेज असताना जर प्रोथ्रॉम्बिन जागा झाला आणि त्याचं थ्रॉम्बिन मध्ये कन्व्हर्शन झालं आणि जर हेपॅरिन झोपला नाही, तो जर इनॅक्टिव्ह झाला नाही तर ब्लड क्लॉट कसं होईल. हा प्रयत्न करतो ब्लड क्लॉट करण्याचं आणि हा ब्लड क्लॉटिंगच्या अगेन्स्ट काम करतो. म्हणून याला त्या लोकल जागेवर काय करावं लागेल, इनॅक्टिव्ह करावं लागेल. जिथे ब्लडची क्लॉटिंग करायची आहे त्या ठिकाणी हेपॅरिन कसा असला पाहिजे, इनॅक्टिव्ह असला पाहिजे. याला इनॅक्टिव्ह कोण करतं, प्रोथ्रॉम्बिनेज नावाचा एन्झाईम करतो. बघा सिक्वेन्स काय आहे. इंजुरी झाली, तुमचा टिश्यू रप्चर झाला, रप्चर टिश्यू कडून आणि प्लेटलेट दोघांकडून मिळून कोण सिक्रेट झाला, थ्रोम्बोप्लास्टिन. थ्रोम्बोप्लास्टिनमुळे ब्लड मध्ये प्रेझेंट असणारा प्रोथ्रॉम्बिनेज एन्झाईम काय झाला, ऍक्टिव्हेट झाला. ज्यावेळेला प्रोथ्रॉम्बिनेज ऍक्टिव्हेट झाला त्याने हेपॅरिनला डिऍक्टिव्हेट केलं आणि त्याने ऍक्शन केली कोणावर, प्रोथ्रॉम्बिन इन द प्रेझेन्स ऑफ कॅल्शियम. इन द प्रेझेन्स ऑफ कॅल्शियम व्हेन द प्रोथ्रॉम्बिनेज ऍक्ट्स ऑन प्रोथ्रॉम्बिन, प्रोथ्रॉम्बिन गेट कन्व्हर्टेड इनटू थ्रॉम्बिन. त्याचं कन्व्हर्शन थ्रॉम्बिन मध्ये झालं. Now thrombin is activated and thrombin now acts on fibrinogen. थ्रॉम्बिन डायरेक्टली ऍक्शन करत नाही, थ्रॉम्बिन पुन्हा दुसऱ्याला धक्का देतो. दिस इज अन ट्रिगरिंग मेकॅनिझम. दॅट मीन्स दे धक्का. प्रत्येक जण दुसऱ्याला धक्का देतं या ठिकाणी, दुसऱ्याला जाग करतंय, मी नाही तू काम कर. म्हणून इथे तयार झालेला हा जो थ्रॉम्बिन आहे, नाव दिस थ्रॉम्बिन ऍक्टिव्हेट्स द फायब्रिनोजेन. We know that this fibrinogen is the plasma protein and it is about 7% in total plasma proteins. पूर्ण प्लाझ्मा प्रोटीन मध्ये फायब्रिनोजेन जो आहे तर तो 7% आहे. हा नेहमी आपल्या ब्लड मध्ये प्रेझेंट असतो. हेपॅटोसाइट म्हणजे लिव्हर सेल याला तयार करतात आणि हा आपल्या ब्लड मध्ये असतो. परंतु फायब्रिनोजेन कसा आहे, सुरुवातीला इनॅक्टिव्ह आहे. त्याला ऍक्टिव्हेट कोण करतंय, त्याला ऍक्टिव्हेट करतो हा थ्रॉम्बिन. Under the influence of this thrombin, fibrinogen get activated and fibrinogen get converted into fibrin. ह्याचं कन्व्हर्शन कशामध्ये झालं, ह्याचं कन्व्हर्शन झालं फायब्रिन मध्ये. And when the fibrin is formed, fibrin means fibers. या फायब्रिन पासून पुढे काय तयार झाले, या फायब्रिन पासून पुढे तयार झाले दोरे, म्हणजे तुमचे हे फायबर्स तयार झाले. नाव दिस फायबर्स आर फॉर्म. आपण म्हणतो ना ब्लड इज अन फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू आणि ब्लड मध्ये फायबर्स प्रेझेंट असतात. दिसतायत का फायबर तयार झालेले. परंतु असं जर मेकॅनिझम झालं तर फायबर दिसतील ब्लड मधले, नाही तर एरवी फायबर दिसतील का, दिसणार नाहीत. कारण की ते कुठल्या फॉर्म मध्ये, सॉल्युबल फॉर्म मध्ये. आता सॉल्युबल फॉर्मचं इनसॉल्युबल फॉर्म मध्ये कन्व्हर्शन झालं. आता दोरे तुम्हाला क्लिअर कट दिसायला लागले. हे दोरे आले कुठून, हे फायब्रिनोजेन पासून आले. फायब्रिनोजेन पासून फायब्रिन तयार झाला आणि फायब्रिनने हे सगळे दोरे तयार केले. बाय दीज फायबर्स देयर इज अ फॉर्मेशन ऑफ अन मेशवर्क. यांच्यापासून काय तयार झाली हो, यांच्यापासून मेशवर्क. मेश म्हणजे काय, जाळी. यांच्यापासून काय तयार झाली, जाळी जी आहे तर ती जाळी तयार झाली. आणि इन दिस मेशवर्क RBC and WBCs are arrested. त्या काय झाल्या, त्या या ठिकाणी अरेस्ट झाल्या. मोठ्या आकाराच्या सेल्स आहेत. ही जाळं लावलं या ठिकाणी आणि या जाळ्यामध्ये ह्या ज्या सेल्स आहेत ह्या सेल अडकल्या. आणि ज्यावेळेस या जाळीमध्ये ह्या सेल अडकतात त्यावेळेला आपल्याला माहितीये मागे सगळं तुंबून बसतं. बाहेर पडतं का काही, नाही ना. आपल्याकडे एखादा पाईप जर चॉकअप झाला तर मागेच पाणी राहतं, पुढे जातं का, नाही. पाईपलाईन चॉकअप करून टाकली, सगळी बंद करून टाकली पाईपलाईन. आणि आता इथे जे ब्लड आहे
या लिक्विड ब्लडचं कन्व्हर्शन कशामध्ये केलं जाईल, जेलीमध्ये केलं जाईल, अँड दॅट इज कॉल्ड ॲज अ ब्लड क्लॉटिंग. सो दिस इज द मेकॅनिझम ऑफ ब्लड क्लॉटिंग, सिम्पलेस्ट मेकॅनिझम. तसं ब्लड क्लॉटिंगचे तर 2 मेकॅनिझम आहे, एक्सट्रेन्सिक अँड इंट्रेन्सिक ब्लड क्लॉटिंग, आणि त्याच्यासाठी लागणारे फॅक्टर्स आहेत 13 फॅक्टर्स ऑफ ब्लड क्लॉटिंग. त्या फॅक्टर्सची आपल्याला काही घेणं देणं नाहीये, कारण की ते आपल्या सिलेबसलाच नाहीये मुळात. आणि एक्सट्रेन्सिक आणि इंट्रेन्सिक पाथवे जे आहेत तर ते आपण बघायचे असतील तर नंतरच्या याच्यामध्ये आपण ते बघूयात एक्स्ट्रा मध्ये, परंतु त्याची सुद्धा एवढी काही गरज नाही. हा एक सिम्पलेस्ट पाथवे आहे की जो तुम्हाला दाखवतो ब्लड क्लॉटिंग कशा पद्धतीने होते. आणि याच्यामध्ये आपल्याला कळतं व्हॉट इज द फंक्शन ऑफ दिस प्लेटलेट. प्लेटलेट फक्त मेकॅनिझमला ट्रिगर करते आणि बाजूला सरकते. काय केलं प्लेटलेटने, फक्त थ्रोम्बोप्लास्टिन जो आहे ना, थ्रोम्बोसाइट पासून येणारा प्लास्टिक, थ्रोम्बोप्लास्टिन म्हणून याला आपण थ्रोम्बोप्लास्टिन म्हणलं. हा थ्रोम्बोप्लास्टिन या ठिकाणी फक्त रिलीज केला. थ्रोम्बोप्लास्टिनने प्रोथ्रॉम्बिनेजला ऍक्टिव्हेट केलं, प्रोथ्रॉम्बिनेजने हेपॅरिनला डिऍक्टिव्हेट केलं आणि प्रोथ्रॉम्बिनला ऍक्टिव्हेट केलं. प्रोथ्रॉम्बिनचं कन्व्हर्शन थ्रॉम्बिन मध्ये झालं. थ्रॉम्बिनने फायब्रिनोजेनवर ऍक्शन केली, फायब्रिनोजेनने फायब्रिन मध्ये कन्व्हर्शन केलं आणि फायब्रिन पासून कोण आले, फायबर्स आले. फायबर्स पासून जाळी तयार झाली, जाळीमध्ये सगळ्या सेल अडकल्या आणि लिक्विड ब्लडचं कन्व्हर्शन झालं जेलीमध्ये. दॅट्स एंड. हेच आहे फंक्शन तुमच्या प्लेटलेटचं, अँड दिस इज द मेकॅनिझम ऑफ ब्लड क्लॉटिंग. हे मेकॅनिझम लक्षात ठेवा. कुठल्याही स्टेपवर प्रश्न जो आहे तर तो प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. सो रिमेंबर दिस मेकॅनिझम. ओके, इथे प्लेटलेट आपल्या संपल्या, म्हणजे मॅक्सिमम ब्लडचा पार्ट जो आहे तर तो आपला संपला. उद्याच्याला ब्लड वेसल्स कडे आपण जाऊयात.